नमस्कार. रेसिपी टाईम विथ जान्हवीमध्ये सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी आहे नाचणीचे लाडू. हे लाडू आपण गूळ घालून करणार आहोत, त्यामुळे हे पौष्टिक असणार आहेत. नाचणीचे लाडू करण्यासाठी लागणारं साहित्य: नाचणीचं पीठ 2 कप, बारीक चिरलेला गूळ 1 कप, अर्धा कप साजूक तूप, सुकामेवा आणि अर्धा टीस्पून वेलची पावडर. लो टू मीडियम फ्लेमवर पॅन तापत ठेवला आहे आणि त्यामध्ये पाव कप साजूक तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये मी घातलेलं आहे नाचणीचं पीठ. अर्धा कप साजूक तूप होतं, त्यापैकी पाव कप साजूक तूप आत्ता घेतलेलं आहे आणि नाचणीचं पीठ 2 कप घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर सतत ढवळत छान भाजून घ्यायचं आहे. अगदी आपण बेसनाचे लाडू करताना बेसन जसं तुपावर भाजून घेतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं झालेली आहे आणि इथे पिठाचा रंग हलकासा चेंज झालेला आहे. आता उरलेलं जे पाव कप तूप आहे ते मी या पिठामध्ये घालून घेते. म्हणजे आता आपण टोटल पूर्णपणे अर्धा कप तूप वापरलेलं आहे. आता सतत ढवळत आपल्याला हे पीठ छान खमंग आणि डार्क रंगावरती भाजून घ्यायचं आहे. सात ते 8 मिनिटं झालेली आहेत. इथे तुम्ही बघू शकता पिठाचा रंग डार्क झालेला आहे. साधारणपणे हे पीठ भाजायला 10 मिनिटं लागतात. 10 मिनिटं झालेली आहेत. पिठाचा रंग अजून डार्क झालेला आहे आणि आता त्याचा छान खमंग असा वास सुटलेला आहे. आता पिठामधून हळूहळू तूप सुद्धा सुटायला लागलेलं आहे. आपलं नाचणीचं पीठ छान भाजून झालेलं आहे. इथे मी गॅस बंद केलाय. आता हे पीठ मी एका ताटामध्ये काढून घेतलंय. आपला पॅन गरम आहे. या गरम पॅनमध्ये मी घातलेला आहे सुकामेवा. गॅस बंद आहे आणि गॅस बंद ठेवूनच आपला जो पॅन जेवढा गरम आहे त्या उष्णतेवरती हा सुकामेवा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला हा काही खूप खरपूस असा भाजून घ्यायचा नाही आहे. अगदी 2-3 मिनिटातच सुकामेवा भाजून तयार होतो. तो बाजूला काढून घ्यायचा आणि थंड झाल्यावरती मिक्सरवरती बारीक करून घ्यायचा. आता पुन्हा एकदा गॅस ऑन केलेला आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती पॅनमध्ये घेतलेला आहे 1 कप गूळ. 1 कप गुळामध्ये पाव कप पाणी घातलेलं आहे. आता सतत ढवळत आपल्याला हा गूळ पाव कप पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. गूळ बारीक चिरलेला असल्यामुळे अगदी 5-7 मिनिटातच पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळतो. सात मिनिटं झालेली आहेत. पाण्यामध्ये गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. याचा आपल्याला खूप पक्का पाक करून घ्यायचा नाहीये. साधारणतः एकतारी पाक व्हायला सुरुवात झाली की गॅस बंद करायचा. हे बघा, इथे एकतारी पाक व्हायला सुरुवात झालेली आहे आणि या क्षणीच मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून 2 मिनिटं झाल्यावर पाकामध्ये घातलेली आहे वेलची पूड. वेलची पूड घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपण जे ताटामध्ये भाजलेलं नाचणीचं पीठ काढलं होतं ते आता कोमट झालेलं आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलंय. त्यामध्ये घातली आहे ड्रायफ्रूटची पावडर. एकदा व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेतलंय. आता आपला गरम गरम गुळाचा पाक त्यामध्ये घातलेला आहे. पाक खूप गरम आहे त्यामुळे चमच्यानेच व्यवस्थित ढवळून घेते. चमच्याने ढवळून हे व्यवस्थित एकजीव करून घेतले. आत्ता हे मिश्रण खूप गरम आहे त्यामुळे लाडू वळणं शक्य नाही. हे 10 मिनिटं झाकून आपण असंच बाजूला ठेवून देऊया. 10 मिनिटांनंतर झाकण काढून बघूया की मिश्रण बरोबर झालंय का. हो, मिश्रण आता अगदी कोमट झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळू शकतो. आता मिश्रणामधून साधारणतः एका मोठ्या लिंबाच्या आकाराचा मी गोळा काढून घेतलाय आणि त्याचा हलक्या हाताने लाडू वळून घेते. हे लाडू वळताना हाताला मी अजिबात तूप लावलेलं नाही, तरी मिश्रण हाताला अजिबात चिकटत नाहीये. आपले लाडू परफेक्ट होणार आहेत.
पहिला लाडू तयार झालेला आहे. आता अगदी त्याच पद्धतीने मी दुसरा लाडूही तयार करून घेते. मध्यम आकाराचे साधारणतः 12 ते 15 लाडू या प्रमाणात जर साहित्य घेतलं तर तयार होतात. आपला दुसरा लाडू सुद्धा झालेला आहे. गुळाऐवजी पिठी साखर वापरून सुद्धा हे लाडू तयार करता येतात. पिठी साखर वापरायची झाली तर प्रमाण गुळा एवढंच घ्यायचं, पण गूळ वापरला तर हे लाडू जास्त खमंग होतात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.